यावल तालुक्यातील चिखली बुद्रुक येथील ग्रामपंचायतीचे ग्रामसेवकाचा कामकुचारपणामुळे सर्वसामान्य ग्रामस्थ नाराजी व्यक्त करीत आहे। या चिखली बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक मनाला वाटेल तेव्हा कार्यालयात येऊन भेटी देऊन कामकाज करीत आहे। या ग्रामसेवकाकडे गेल्या 5 महिन्यापासून 2 गावांचा कारभार असल्याने ते या ग्रामपंचायतीकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे। चिखली बुद्रुक ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी ग्रामसेवकाची नियुक्ती करावी अशी मागणी सरपंच कासाबाई कोळी यांचे पती कौतिक कोळी तसेच राहुल तायडे व ग्रामस्थांनी अनेक वेळा गट विकास अधिकारी यावल यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे। मात्र अद्यापपर्यंत शासनाने मागणीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे। संबंधित ग्रामसेवक हे ग्रामपंचायतीला येत नसल्याने ग्रामस्थांच्या समस्या वाढत आहे। अनेक वेळा विधवा महिलांना शासकीय योजनांना लागणाऱ्या दाखल्याला वेळेवर मिळत नसल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे। या ग्रामपंचायतीत ग्रामसेवक येत नसल्याने शासकीय योजनांचा बाबत ग्रामपंचायत सदस्यांना माहिती दिली जात नसल्याची तक्रारी ग्रामस्थांकडून होत आहे। तसेच या ग्रामसेवकाने ग्रामपंचायतीचे दप्तरही पूर्ण न केल्यामुळे संशय व्यक्त केला जात आहे। गेल्या 1 महिन्यापूर्वी या चिखली बुद्रुक ग्रामपंचायतीला नवीन ग्रामसेवकाची नियुक्ती केली असल्याचे समजते। मात्र संबंधित ग्रामसेवकांनी नवीन ग्रामसेविकेला चार्ज दिला नसल्याची चर्चा आहे। ग्रामपंचायतीचे दप्तर अपूर्ण असल्याने त्या ग्रामसेवकाने चार्ज दिला नसल्याचे बोलले जात आहे। तरी संबंधित अधिकारी यांनी त्वरित लक्ष देऊन कायमस्वरूपी ग्रामसेवकाची नियुक्ती करावी अशी मागणी होत आहे। 9 नंबर म्हणजे क्लिअरच करायला तयार नाही। दफ्तर गाना आलाय ते दफ्तर बापरे फक्त कोणी आला सातबारा उतारा तेवढे आता तयार। अच्छा कोणी वैसनाला पैसे द्यायला ते घ्यायचं चाललं जायचं बरोबर। दप्तर अपूर्ण आहे समजा अच्छा आणि आपला दफ्तर असल्यामुळे कोण चार्ज घेणार नाही कोणी येऊ शकत बरोबर जी मॅडम करेल मॅडमने दिला आहे अच्छा केले तो चार्ज म्हणजे तिची ऑर्डर निघली ना हो तो चार्ज का देत नाही मग हेच तर सांगतो समजेल मारले की 400 त्याने सोडायला गेलो त्यानं सोडायला पाहिजे होतं आता त्याच्याकडे चार्ज किती आहे चार त्याने एक माय सांगली आहे बरं चिखली बरोबर या ठिकाणी म्हणजे येतच नाही बरोबर हप्त्यातून येतो वेळा का येतो तर बाई येत गेले आला तर अर्धा पाऊण 1 घंटा बसतो ना मी त्याचं काम करतो तो काय करतो त्याचं त्यालाच माहिती काय मोबाईल चिवडतो त्याचं काय लिहितो एवढं तेवढं काही कोणाचा एखादी तो नाही पण जातो। बरं आम्ही व्हिडिओ केलेली आहे विस्तार बरं मग गेल्यानंतर का वगैरे ग्रामसेवक तुम्ही दिले ते आम्हाला आपण 2 दिवस केले ते आणि ते काय कागदपत्र ते तुम्ही क्लिअर करा बरोबर पण ते लगेच त्याला फोन लावता काय राहून ते काय मी 2 दिवसात करता इतके बोलतो त्याला आल्यापासून बरेचसे दिवस झाले हा ना किती वर्ष झालं त्याने आधी जवळ 5-6 महिने समजा लॉकडाऊनपासून तो झाला समजा 5 ते 6 महिने झाले बरोबर त्याच्या आधी 1-2 महिना त्याने काढला आता जी शासनाची योजना आहे त्याची माहिती कशी भेटते तुम्हाला तो भेटतच नाही तो सांगत नाही आम्हाला समजेल मार्ग नाही बरोबर काय त्याला आम्ही विचारतो की पण तो सांगत हा वॉक करू अच्छा आता 14-21 कामं झाले तर त्या बाबतीत तुम्हाला माहिती असेल किंवा आपल्या कामं कुठे झाले काय झाले तू त्याने सांगितलं असेल ना किंवा झाले कामं ते काम तर झाले फक्त 15 त्याचे झाले। अच्छा बरोबर तुमचा प्रॉब्लेम आहे की या ठिकाणी कायम स्वरूपी व्यवसाय नाही आहे कायम स्वरूपी भाऊसाहेब पाहिजे आम्हाला बरोबर असं आमचं म्हणणं बरोबर याबाबत तुम्ही गट विकास अधिकारी यांच्याकडे मागणी केली त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येतं केलं असं नाही त्यांना त्या आपण गेल्यानंतर त्यांनी आपलं मन समजत ना हा बरोबर आणि गेल्यानंतर त्याला बघत काय राहू तू ते चिखलीचं काम करत नाही जात नाही वेळेवर त्या लोकांच्या पाहत नाही वर्गणी जमा करत नाही बरोबर मग तेव्हा म्हणजे मी 2 दिवसात करतो पोहाबी करतो 2 दिवस आता इतके दिवस झाले मग काय काय बरोबर तुझ्या वरिष्ठाकडे तक्रार करायला पण तो जर व्हिडिओ जर त्याच्याकडे सांगतो तो येत नाही तर मग कलेक्टरकडे आपण कंप्लेंट करायला तुमचं ग्रामपंचायत ठराव पास करायला ठराव पास करून कलेक्टरकडे कंप्लेंट केली तर तेही चालू शकतं आपल्याला ते आता व्हिडिओ त्यांनी हे आहे प्रशासन आहे ना प्रशासन तो त्यांच्याकडे प्रशासनाकडे 11 गावांचा काम आहे तो फक्त त्या ठिकाणी मध्ये काम करणार आहे
तुमच्याकडे तर ते फक्त सांगते फोनवरती की बाबा हा आहे किंवा नाही तसंच चालू आहे ना हा.